व्हाईट कंपाऊंडपासून मी मोदक बनवणार आहे। गणपती येत आहे, प्रसादासाठी हे मी मोदक बनवत आहे। हे मोदक एकदम सोप्या पद्धतीमध्ये आहे। हे बघा, मी इथे व्हाईट कंपाऊंड घेतलं आहे आणि हे 500 ग्राम कंपाऊंड आहे। व्हाईट कंपाऊंड तुम्हाला प्रॉफिट मार्केटमध्ये मिळू शकतं। तर चला तर आपण बघूया यामध्ये किती आहे ते चॉकलेट। तर मी यातले 2 पीस वापरणार आहे। 2 पीस 100 ग्राम 200 ग्राम वापरणार आहे आणि 200 ग्रामचे मोदक बनवणार आहे। तर 200 ग्राम आपण कट करून घेऊया। मी याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि 4 तास बाहेर काढून ठेवलं आहे। तुम्ही बघू शकता, हे बघा मी 2 पीस काढून घेतले आहे। 2 पीस परत पॅक करून तसेच ठेवून दिलेले आहेत। याचं आपण चॉकलेट पण बनवू शकतो। हे बघा, हे 2 पीस घेतले आहेत ते आता आपण छोटे छोटे तुकडे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, लवकर वितळतील। हे डबल बॉयलर करायचं आहे। हे बघा, मी हे छोटे छोटे तुकडे करून घेते। ही एकदम सोपी रेसिपी आहे आणि गणपतीसाठी नैवेद्यासाठी एकदम सोपी रेसिपी आहे। तर तुम्ही एकदा नक्कीच करा। आरतीसाठी वगैरे तुम्ही संध्याकाळच्या प्रसादाला वाटू शकता। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी हे सर्व चॉकलेट्सचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे। आता ते तुकडे आपण एका बाउलमध्ये घालून घेऊया। तुमच्याजवळ अगर स्टीलचं असेल तरी पण चालेल। माझ्याजवळ काचीचा होता म्हणून मी काचीचा वापरते। स्टीलचा बाउल पण चालू शकतो। हे सर्व आपण चॉकलेट बाउलमध्ये घालून घेऊया। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी बाउलमध्ये सर्व चॉकलेट घालून घेतलं आहे। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी टोपामध्ये पाणी उकळत ठेवलं आहे आणि त्यावर हे चॉकलेट ठेवून देते। आपल्याला डबल बॉयलरच्या साहाय्याने हे मेल्ट करून घ्यायचं आहे चॉकलेट, व्हाईट चॉकलेट। तर तुम्ही बघू शकता, हे बघा चॉकलेट वितळत आहे। तर अशाच पद्धतीने आपण हे पूर्ण चॉकलेट वितळून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी टोप आहे ना खाली उतरून घेतलं आहे किचनवरती आणि हे बघा आपलं जे चॉकलेट आहे व्हाईट कंपाऊंड ते व्यवस्थित वितळलेलं आहे। हे बघा एकसारखं असं ढवळत राहायचं आहे आपल्याला। असं ढवळल्यामुळे लवकर वितळते आणि त्याच्यामध्ये गाठी पण राहत नाही। तर हे बघा एक चॉकलेट व्यवस्थित वितळलेलं आहे। रोज एसेन्स आहे माझ्याजवळ, मी रोज एसेन्स त्यामध्ये 2 थेंब घालून घेणार आहे। हे बघा 2 थेंब घालून घ्यायचं आहे आपल्याला। बघू शकता, बघा माझ्याजवळ पिंक कलर आहे, मी पिंक कलर पण घालून घेणार आहे 1 ड्रॉप। आता आपल्याला हे बघा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। रोज एसेन्स घातल्यामुळे चॉकलेट आपलं एकदम छानपैकी बनणार आणि छान लागतं। त्यामुळे मी वापर केला आहे। तुमच्याजवळ असेल तर तुम्ही वापर करा, नसेल तर नाही केला तरी चालू शकतं। तर तुम्ही बघू शकता, हे बघा कलर घातला होता आणि एसेन्स घातलं होतं, दोन्ही पण हे बघा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। त्यामध्ये आता मी हे बघा बदाम घालून घेणार आहे। छोटे छोटे तुकडे केले आहेत आणि बदाम घालून घेते। तुम्हाला जर आवडत असेल तर वापर करा, नाही केला तरी चालेल। आणि आता हे बघा व्यवस्थित परत मिक्स करून घेऊया। तुम्ही बघू शकता, हे बघा मी मोदकांचा मोल्ड घेतला आहे। हा मोल्ड आहे ना प्रॉफिट मार्केटला तुम्हाला मिळू शकतो। तर हा बघा, यामध्ये आता आपण सर्व हे बॅटर घालून घेऊया। हे सर्व घालून घ्यायचं आहे। तर घालत्यावेळी पण व्यवस्थित घालून घ्यायचं आहे। हे बघा तर तुम्ही बघू शकता, हे बघा असं टॅप करून घ्यायचं आहे आणि हे 8 मोदक तयार झालेले आहेत आणि याला 15 ते 20 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता, हे बघा 15 मिनटं झालेली आहेत आणि आपले मोदक बनवून तयार झालेले आहेत। चॉकलेट मोदक यूज करून घेते। हे बघा आपणच निघाला आहे। तुम्ही बघू शकता किती छानपैकी मोदक बनवून तयार झालेले आहेत। तर आता हे सर्व मोदक काढून घेऊया। बघू शकता, हे बघा छानपैकी आपले मोदक बनवून तयार झालेले आहेत आणि मी त्या एका कागदामध्ये त्यांना रॅप करून घेणार आहे। असा मी हा पेपर घेतला आहे। पेपरमध्ये हे बघा मध्ये असं ठेवून मी 4ही बाजूने त्याला हे बघा असं करणार आहे आणि इथे आपल्याला एक रिबीन मिळते छोटी, ती रिबीन बांधून घ्यायची आहे। हे बघा हे आपल्याला असं रिबीन बांधून घ्यायची आहे आणि या पद्धतीने मी हे सर्व मोदक पॅकिंग करून घेते। आणि हे मोदक हे बघा तुम्ही आरतीला संध्याकाळचं वगैरे गणपतीसाठी वाटण्यासाठी आरतीला व्यवस्थित बनवून तयार झालेले आहेत। आणि ही माझी रेसिपी होऊ शकता। हे बघा छानपैकी हे मोदक तयार झालेले आहेत आणि आरतीला तुम्ही प्रसादासाठी हे मोदक वाटू शकता। तर हे बघा मी तुम्हाला दाखवते, माझ्याजवळ थोडं चॉकलेट होतं, डार्क कंपाऊंड होतं, त्याचे पण मी हे मोदक बनवून तयार केलेले आहेत। हे बघा डार्क कंपाऊंड होतं आणि मिल्क कंपाऊंड दोन्ही पण मिक्स करून हे मोदक बनवलेले आहेत। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी असं चॉकलेटही मोदक बनवून घेतलेले आहेत। तर तुम्हाला हे चॉकलेट मोदक बनवायचे असतील तर तुम्ही प्रॉफिट मार्केटला चॉकलेट मिळतं, तिथून तुम्ही आणून बनवू शकता। हे दोन्ही प्रकारचे मोदक बनवून तयार झालेले आहेत।
तर तुम्ही बघू शकता हे बघा दोन्ही प्रकारचे मोदक बनून तयार झालेले आहेत आणि हे मोदक कसे वाटले ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.